अजूनही पाहून घेऊया आणि ते कसे पाहायचं आहे आपल्याला. तर काही प्रश्न मी घेतलेले आहेत की ज्या प्रश्नांमध्ये ती काही उदाहरणे आहेत त्या वाक्यांमधील आपल्याला शब्दयोगी अव्यय नेमका कोणता शब्द आहे तो जर शोधून काढता आला तर शब्दयोगी अव्यय हे प्रकरण तुम्हाला अत्यंत व्यवस्थितरित्या समजलं असं आपल्याला वाटेल. म्हणजेच तुम्हाला जर त्यामध्ये शब्द अर्थ शोधून काढता आले की शब्दयोगी अव्ययाचा कोणता शब्द आहे तर व्यवस्थितरित्या तुम्हाला हे प्रकरण समजलं असं धरण्यात येईल. तर पाहूया प्रश्न कसा आहे आणि ते वाक्य कशी आहेत आणि त्यामधनं शब्दयोगी अव्यय शोधून काढता येतात की आपल्याला नाही येत ते पाहूया आपण. बघा खालील वाक्यांतील शब्दयोगी अव्यय शोधा. कसं आहे खालील वाक्यांतील शब्दयोगी अव्यय शोधा अशा पद्धतीचं प्रश्न आहे. म्हणजे वाक्य दिलेले आहेत शब्दयोगी अव्यय शोधा असा प्रश्न विचारला जातो आणि परीक्षेला सुद्धा तुम्हाला असाच प्रश्न विचारला जाण्याची शक्यता असते हे विसरायचं नाही. सरळ सरळ दिलं जातं. फक्त यामध्ये सध्याला तर मी ऑप्शन्स घेतलेले नाही आहेत कारण की अगोदर आपण बघूया की तुम्हाला ओळखता येतं की नाही आणि ते ओळखायचं कसं ते सुद्धा मी सांगतो. ठीक आहे पण पहा या ठिकाणी पहिलं वाक्य आहे त्या दोघांमध्ये पडू नको. काय सांगितलेलं आहे त्या दोघांमध्ये पडू नको असं वाक्य आहे. मग या ठिकाणी नामाबद्दल नाम आणि सर्वनाम नाम आणि सर्वनाम यांचा वाक्यातील इतर शब्दांशी असणारा संबंध दर्शविणाऱ्या अविकारी शब्द मग त्या दोघांमध्ये पडू नको हे संबंध काय कोणता शब्द दर्शवित आहे तर मध्ये. मध्ये हा जो शब्द आहे तो काय आहे या ठिकाणी शब्दयोगी अव्ययाचं कार्य दर्शवतो. पहा कोणामध्ये तर दोघांमध्ये. मध्ये हा शब्द जो आहे तो नेहमी नामाला जोडून येतो. मग या ठिकाणी नाम कोण आहे तर दोघे हे नाम या ठिकाणी आपल्याला दिसतं बरोबर. मग तो त्याला जोडून आलेला आहे नामाला जोडून येतो तो शब्द नेहमी. शब्दयोगी अव्यय नामाला जोडून आल्यास ती शब्दयोगी अव्यय होतात. म्हणजे नामाला जोडून आले का नाही हे अगोदर पाहायचं आहे. मग या ठिकाणी त्या हे ह्याला जोडून आले का नाही यामध्ये दोघांमध्ये इथे जोडून आलेला आहे. म्हणजे मध्ये हे काय आहे शब्दयोगी अव्ययाचं शब्द आहे. मध्ये एक शब्दयोगी अव्यय आहे मध्ये. पुढे पहा माझ्याजवळ सायकल आहे. दुसरं वाक्य काय आहे माझ्याजवळ सायकल आहे अशा पद्धतीचं वाक्य आहे. मग या ठिकाणी पहा की सायकल हे नाम आहे. मग सायकल या नामाला कोणता शब्द जोडून आलेला आहे का नाही आला असतं तर आपण पाहिलं असतं की कोणता शब्द आहे परंतु त्या नामाला तो शब्द जोडून आलेला नाही. या ठिकाणी माझ्या ह्या नामाला जोडून आलेला आहे हे नामच नाही त्यामुळे ते काही येतच नाही क्रियापद आहे ते. मग माझ्या या नामाला कोणता शब्द जोडून आलेला आहे तर जवळ. मग या ठिकाणी पहा जवळ हे काय आहे क्रियाविशेषणा शब्द आहे परंतु ते जर नामाला जोडून आले असेल तर ते शब्दयोगी अव्ययामध्ये मोडते. मग या ठिकाणी माझ्या हे नाम ह्या जवळ या शब्दयोगी अव्ययामुळे जवळ त्या शब्दयोगी अव्ययाजवळ आले आहे. म्हणजे शब्दयोगी अव्यय हा या नामाजवळ आल्यामुळे ते शब्दयोगी अव्ययाचं उदाहरण होतं. हे वाक्य त्यामुळे शब्दयोगी अव्ययाचं होतं. मग ह्या वाक्याचे शब्दयोगी अव्यय कोणता आहे तर जवळ. ठीक आहे मग तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की अशा पद्धतीचे जे शब्द आहेत ते तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत आणि ते नेहमी असे नामाला पुढे जोडूनच येतात हे लक्षात ठेवायचं आहे. ते कधीच एकटे एकटे कधीच येत नाहीत वाक्यामध्ये. असे सुट्टे सुट्टे एकटे कधीच येत नाहीत ते नेहमी नामाला जोडूनच येतात हे लक्षात ठेवायचं आहे. आता पाहूया पुढील वाक्य खाण्याआधी गोळी घ्या. डॉक्टर तुम्हाला सांगतात ही गोळी खाण्यानंतर ही गोळी खाण्याआधी डॉक्टर म्हणतात की नाही. मग त्यामध्ये शब्दयोगी अव्यय कोणता असं म्हणजे तुम्ही बाहेर गेला तरी सुद्धा तुम्ही मराठीतील व्याकरण शिकू शकता बरोबर की नाही. मग आई म्हणते आजारी पडला की अरे खाण्याआधीची गोळी खाऊन घ्या आणि मग जेवण कर बरोबर की नाही. मग खाण्याआधीची गोळी घ्या असं म्हटलेलं आहे. मग गोळी हे देखील नाम आहे पण त्या नामाला जोडून कोणता शब्द आलेला आहे का तर नाही. त्या नामाला जोडून एकही शब्द आलेला नाही म्हणून हे शब्दयोगी अव्ययाचा शब्द आहे नाही. खाण्याआधी खाण्याआधी हा शब्द आहे यामध्ये खाणे हे काय आहे नाम आहे आणि त्या नामाला जोडून जो शब्द आलेला आहे तो आधी हा शब्द त्या नामाला जोडून आलेला आहे. आणि आधी पुढे मागे आधी नंतर हे सगळे शब्द क्रियाविशेषणाचे आहेत परंतु ते जर नामाला जोडून येत असतील तर ते शब्दयोगी अव्ययाचे होतात हे विसरायचं नाही. मग पहा आधी हा शब्द काय यातील शब्दयोगी अव्यय आहे आधी.
ठीक आहे, हे झालं ह्या प्रश्नाचं उत्तर आधी हे शब्दयोगी अव्ययातील। पुढे पहा, दुपारनंतर बक्षीस वितरण होईल। दुपारनंतर बक्षीस वितरण होईल, शाळेमध्ये तुम्ही ज्यावेळेस जाता त्यावेळेस बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असतो आणि ऊन खूप असल्यामुळे शाळेतील शिक्षक काय म्हणतात की आज बक्षीस वितरण थोडंसं ऊन मावळल्यानंतर दुपारनंतर आपण करणार आहोत, म्हणजेच दुपारनंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल। मग पहा या ठिकाणी बक्षीस हे सुद्धा नाम आहे, पण चला जोडून कोणताच शब्द आलेला नाही। वितरण करणे, वाटणे क्रिया आहे, होईल क्रिया आहे, दुपार हे नाम आहे, दुपार हे काय आहे, नाम आहे। मग त्या नामाला जोडून कोणता शब्द आलेला आहे, तर नंतर। ह्या नामाला जोडून कोणता शब्द आलेला आहे, नंतर हा शब्द आलेला आहे। आधी, नंतर, मग, परवा, मागे, पुढे हे सगळे शब्द क्रियाविशेषणाचे आहेत, परंतु ज्या वेळेस ते शब्द एखाद्या नामाला जोडून येतात, पहा पुन्हा पुन्हा मी म्हणत आहे, जेव्हा हे शब्द नामाला जोडून येतात तेव्हाच त्यांना काय म्हणायचं, शब्दयोगी अव्यय असे म्हणतात। म्हणून नंतर हा शब्द दुपार या नामाला जोडून आल्यामुळे या ठिकाणी नंतर हा शब्द काय होतो, शब्दयोगी अव्यय होतो। ठीक आहे, मग आता आपण पुढे पाहूया, पुढील वाक्य काय आहे। वर्षापूर्वी तो मुंबईला स्थायिक झाला, वर्षापूर्वी तो मुंबईला स्थायिक झाला। मग स्थायिक झाला हे क्रियापदामध्ये स्थायिक होणे, झाला हे क्रियापद आहे, मुंबईला, मुंबईला, मुंबई हे नाम आहे, त्याला जोडून कोणताच शब्द आलेला नाही, म्हणून तिथे शब्दयोगी अव्यय होतच नाही। तो हा एकटाच आहे, त्याला जोडून कोणताच काही नाही। नंतर वर्षापूर्वी हा जो आहे, वर्ष हे नाम आहे, वर्ष हे नाम आहे, मग त्याला जोडून कोणता शब्द आलेला आहे, तर तो पूर्वी हा शब्द त्याला जोडून आलेला आहे। कोणता शब्द आलेला आहे, पूर्वी हा शब्द या नामाला जोडून आलेला आहे। म्हणून ह्या वाक्यातील शब्दयोगी अव्ययाचं कार्य करणारा शब्द कोणता आहे, तर पूर्वी। पहा, पूर्वी, नंतर, आधी, मागे, पुढे, जवळ, मध्ये, अशा प्रकारचे शब्द ज्यावेळेस नामाला जोडून येतात वाक्यामध्ये तेव्हा ते आपोआप करतात शब्दयोगी अव्ययाचे शब्द बनून जातात आणि ते शब्दयोगी अव्यय होतात। आता पहा पुढील वाक्य काय आहे। परवापासून माझी परीक्षा सुरू झाली, परवापासून माझी परीक्षा सुरू झाली। मग या ठिकाणी परवापासून माझी, माझी नाम आहे, सर्वनाम आहे, त्याला जोडून कोणताच शब्द आलेला नाही। परीक्षा नाम आहे, त्याला जोडून कोणताच शब्द आलेला नाही। आणि सुरू झाली, चालू झाली, क्रियापदे आहेत, परंतु नामाला जोडून येणारा शब्द कोणता आहे, हे तर सर्वनाम आहे, या नामाला जोडून कोणताच शब्द नाही, परंतु परवा या नामाला जोडून एक शब्द आलेला आहे, कोणता आहे, तर त्याला परवा या नामाजवळला पासून शब्द आहे। पासून हा शब्द परवा या नामाला जोडून आलेला आहे। मग नामाला जोडून येणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं, शब्दयोगी अव्ययाचा शब्द असे म्हणायचं। म्हणून याचं काय येतंय, पासून। ठीक आहे, पासून हे काय आलं या वाक्यातील, शब्दयोगी अव्ययाचा शब्द आला, म्हणून हे वाक्य शब्दयोगी अव्ययाचे आहे। पुढे पहा, पावसाळा वर्षातून एकदा येतो, पावसाळा वर्षातून एकदा येतो असं वाक्य आहे। आणि यामध्ये शब्दयोगी अव्ययाचं शब्द कोणता आहे, शब्दयोगी अव्यय कोणते आहे असं शोधायला सांगितलेलं असेल परीक्षेला, तर पहा शोधायचं कसं आहे, अजून एकदा मी व्यवस्थितरित्या समजून देतो, नीट पहा, समजलं असेल तर। पावसाळा हे नाम आहे, परंतु याला जोडून कोणता शब्द आलेला आहे का, नाही, म्हणून यामध्ये शब्दयोगी अव्यय नाही या शब्दामध्ये। पुढे येतो क्रिया आहे, एकदा, एक नाम आहे, परंतु याला जोडून कोणता शब्द आलेला आहे, राहिला हा शब्द वर्षातून, वर्ष हे काय आहे, नाम आहे, आणि ह्या नामाला जोडून येणारा शब्द कोणता आहे, तर तून, तून हा शब्द या नामाला जोडून येतो। म्हणून नामाला जोडून येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात, शब्दयोगी अव्ययाचा शब्द म्हणतात, शब्दयोगी अव्यय असे म्हणतात। म्हणून ह्या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणता आहे, तून हे या वाक्यातील शब्दयोगी अव्यय आहे। पुढे पहा, आता शेवटचं उदाहरण आहे, कालपर्यंत मी त्याला ओळखत नव्हतो, कालपर्यंत मी त्याला ओळखत नव्हतो। मग या ठिकाणी पहा, नव्हतो हे क्रियापद आहे, ओळखणे, त्यानंतर त्याला सर्वनाम, मी सर्वनाम, कालपर्यंत, काल हे नाम आहे, काल
हे नाम आहे, मग या नामाबद्दल नामाला जोडून कोणता शब्द आलेला आहे का? तर काल या नामाला जोडून आलेला शब्द कोणता आहे? पर्यंत। म्हणून काल या नामाला जोडून आलेला शब्द पर्यंत असल्यामुळे तो पर्यंत हा शब्द या ठिकाणी आपण पाहिलेला आहे, पुलापर्यंत। म्हणजेच पर्यंत हा शब्द नामाला जर जोडून आला या ठिकाणी, पुलापर्यंत म्हणजे पुलाला जोडून आला, या ठिकाणी तो कालला जोडून आला, म्हणून पर्यंत हा शब्द काय करतो, तो शब्द योगी अव्यय आहे। कोणता? पर्यंत। अशा रीतीने या प्रश्नामध्ये पहा, मध्ये, जवळ, आधी, नंतर, पूर्वी, पासून, तून, पर्यंत हे शब्दयोगी अव्यय आहेत। ते नेहमी नामाच्या नंतर येतात आणि नामाला जोडूनच येतात हे लक्षात ठेवायचं आहे। म्हणजेच आता आपण काय पाहिलं, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, शब्दयोगी अव्ययाचे शब्द कसे असतात, ते क्रियाविशेषणाचे शब्द असतात, ज्यावेळेस ते नामाला जोडून येतात तेव्हाच ते शब्दयोगी अव्ययाचे होतात। त्याची उदाहरणं पाहिली, त्याच्यावरील प्रश्न कशा रीतीने विचारला जाऊ शकतो ते सुद्धा आता आपण पाहू। तर आता आपण अजूनही काही प्रश्न कशा रीतीने परीक्षेला विचारले जाऊ शकतात ते प्रश्न शब्दयोगी अव्यय या प्रकरणातील अजूनही काही प्रश्न आपण पाहूयात की परीक्षेला अजूनही कशा वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न परीक्षेला विचारले जाऊ शकतात। तर पहा, त्यातलाच अजून एक प्रश्न आहे, तो झाडाखाली गाढ झोपला, तो झाडाखाली गाढ झोपला असा वाक्य आहे, अधोरेखित शब्दाची जात ओळखा। वाक्य काय आहे? तो झाडाखाली गाढ झोपला हे वाक्य आहे आणि प्रश्न विचारलेला आहे की अधोरेखित शब्दाची जात ओळखा असा प्रश्न विचारलेला आहे। मग पहा, अधोरेखित शब्द केलेला आहे खाली, तो एकत्र शब्द आहे झाडाखाली, त्यामधला फक्त खाली हा जो शब्द आहे हा फक्त शब्द अधोरेखित केलेला आहे आणि त्याची जात ओळखायला सांगितलेली आहे। मग जात ओळखायची आहे कशाची? तर ह्या शब्दाची। मग शब्दाच्या जाती एकूण किती आहेत हे अगोदर आपल्याला माहित पाहिजे। तर शब्दाच्या एकूण जाती आहेत 8। त्या कोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय, अशा शब्दाच्या एकूण 8 जाती आहेत। मग त्या 8 जातींपैकी ही कोणती जात आहे खाली या शब्दाची? परंतु विचारलेल्या प्रश्नाचे जे पर्यायी उत्तर दिलेले आहे त्यातलाच आपल्याला एक उत्तर निवडायचं आहे। मग त्यामध्ये कोणकोणते पर्याय निवडलेले आहेत ते पाहूया अगोदर। पहा, पहिला पर्याय आहे उभयान्वयी अव्यय, हा पहिला पर्याय आहे। दुसरा पर्याय आहे केवल प्रयोगी अव्यय, तिसरा पर्याय आहे शब्दयोगी अव्यय आणि चौथा पर्याय आहे क्रियाविशेषण अव्यय। असे 4 पर्याय विचारले आहेत आणि शब्द दिलेला आहे खाली, झाडा खाली या मुख्य शब्दाचा शेवटचा शब्द आहे खाली असा शब्द दिलेला आहे। मग पहा, क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? तर क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात। मग झोपला, झोपणे ही क्रिया आहे, याच्याबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द आहे का खाली? तर नाही, म्हणून हा या पर्यायामधून रद्द होतो। त्यानंतर पहा, शब्द योगी अव्यय हा तिसरा आहे, आपण दुसरा पाहूया केवल प्रयोगी अव्यय। मग केवल प्रयोगी अव्यय म्हणजे कसले असतात? तर केवल प्रयोगी अव्यय म्हणजे छी थू, एखादी घटना घडल्यानंतर आपण लगेच त्याच्यावरती आपलं मत प्रदर्शित करतो, जे आपल्या तोंडातून शब्द निघतात ते केवल प्रयोगी अव्यय असतात, छी थू वगैरे जे असतात, अरे बापरे, अरे रे अशा प्रकारचे जे वाक्य असतात ती। मग ती जी वाक्य आहेत ती वाक्य पहा आहे का या शब्दामध्ये? तर नाही। नंतर आहे शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय आहे? तर नामाला जोडून आलेला शब्द म्हणजे काय? नाम किंवा सर्वनाम या शब्दांना वाक्यातील पहा शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? तर वाक्यामध्ये नामाला जोडून येणारा जो शब्द असतो त्याला काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय। वाक्यामध्ये नामाला जोडून येणारे जे शब्द असतात त्यांना काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय। मग ते कोणते शब्द असतात? खाली, वर, इथे, तिथे, मागे, पुढे हे शब्द। ते काय करतात? तर ते वाक्याला चांगला अर्थ देण्याचं कार्य करतात वाक्यामध्ये। मग तो हे सर्वनाम आहे, झाड हे नाम आहे, झाड या नामाला नामासोबत आलेला हा शब्द आहे खाली। झाड या नामाबद्दल नामाबरोबर आलाय का नाही? नामाला जोडून आलेला आहे झाड या नामाला हा शब्द खाली, म्हणून झाड या नामाला जोडून आला आणि तो वाक्याला चांगला अर्थ येतो। तो गाढ झोपला, तो झाडा खाली, नुसतं खाली हा शब्द काढून टाकला, तो झाडा खाली, झाडा गाढ झोपला असा वाक्याला अर्थ होतो का चांगला? नाही।
म्हणजेच खाली हा शब्द वाक्याला अर्थ प्राप्त करून देतो आणि तो नामाच्या जोडून आलेला शब्द असल्यामुळे तो काय आहे शब्दयोगी अव्यय आहे। म्हणजेच आपल्याला ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर मिळालेलं आहे ते आहे खाली हा शब्द कोणत्या प्रकारातील आहे शब्दयोगी या प्रकारातील आहे। उत्तर मिळालेले उभयान्वयी अव्यय हे काय होणार आहे वापस चुकीचं होणार आहे। अशा पद्धतीने ह्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे शब्दयोगी अव्यय। आता आपण पाहणार आहोत पुढील पर्याय पुढील प्रश्न काय आहे तो पहा। मांजर झाडावर चढले वाक्य काय आहे पहा मांजर झाडावर चढले आधुनिक शब्दाची जात ओळखा। अगदी तसाच प्रश्न घेतलेला आहे मुद्दामून कारण की तुम्हाला त्याचं उत्तर काढता येतं का नाही अगदी पहिल्या प्रश्नावरून दुसरा प्रश्न समजतो की नाही तसाच उत्तर काढायला सोपं जातं की नाही म्हणून मुद्दामून घेतलेलं आहे। मग मांजर झाडावर चढले असा वाक्य आहे अधोरेखित शब्द दिलेला आहे वर मग या ठिकाणी खाली घेतलेला आता या ठिकाणी मी वर घेतलेला आहे आणि ह्या शब्दाची जात ओळखायची आहे। शब्दाच्या जाती मी सांगितल्या आठ आहेत आठ जातींपैकी कोणत्या जाती पर्यायांमध्ये विचारलेल्या आहेत तर सर्वनाम विशेषण शब्दयोगी अव्यय का सर्व ह्या तीनही जाती जर ह्या शब्दामध्ये येत असतील तर आपण चौथा पर्याय निवडणार आहोत सर्व हे लक्षात घ्यायचं। परंतु या ठिकाणी सर्वनाम आहे का नामाबद्दल हे शब्द आलाय का नाही म्हणून पहिला पर्याय चुकीचा आहे। दुसरा पर्याय विशेषण विशेषण म्हणजे नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात नामाबद्दल अधिक माहिती सांगतो का हा शब्द नाही म्हणून दुसरा देखील चुकीचा आहे। तिसरं पहा शब्दयोगी अव्यय शब्दयोगी अव्यय म्हणजे तो नामाला नामाच्या जोडून येतो तो शब्द जसे खालीवर हे शब्द नामाला जोडून आलेले आहेत आणि नामाला जोडून येतो वाक्याला योग्य अर्थ प्राप्त करून देतो तो आहे शब्दयोगी अव्यय। वर हा शब्द काय आहे शब्दयोगी अव्यय हे योग्य उत्तर या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे। या अधोरेखित शब्दाचं जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक तीन शब्दयोगी अव्यय या जातीतला तो शब्द आहे आणि उत्तर मिळाल्यामुळे सर्व हे जे पर्याय आहे यातले दोन चुकीचे असल्यामुळे हा पर्याय आपोआपच चुकीचा होतो। ठीक आहे मग आता आपण पाहूया पुढील प्रश्न। पुढील प्रश्न पहा अव्ययाला टिंबटिंब असे म्हणतात अव्ययाला टिंबटिंब असे म्हणतात किंवा डॅडॅश असे म्हणतात पण अव्ययाला काय म्हणतात मी पहा तक्ता काढलेला सुरुवातीलाच शब्दयोगी अव्यय शिकवण्या ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस आपण एक तक्ता काढला होता आणि त्या तक्त्यामध्ये आपण शब्दाच्या जात असं वरती लिहिलं होतं आणि त्या शेजारी आठ लिहिलं तर म्हणजे शब्दाच्या जाती आठ। त्यानंतर शब्दाच्या जाती आपण दोन भागांमध्ये विभागल्या होत्या एकीकडे विकारी होतं आणि दुसरीकडे अविकारी होतं बरोबर। विकारी म्हणजे आपण इथं लिंगवचन विभक्तीमुळे ते बदलतात इकडे इथं लिंगवचन विभक्तीमुळे ते बदलत नाहीत म्हणजेच अविकारी विकारी आणि अविकारी। परंतु मी त्याच्याबरोबरच तिथेच एक छोटे दोन शब्द लिहिते इकडे एक आणि इकडे विकारी यांना मी सव्यय लिहिते आणि अविकाराला मी अव्यय लिहिते मग या ठिकाणी अव्ययाला डॅडॅश असे म्हणतात लक्षात घ्या इकडे सव्ययाला लिहिलं आणि इकडे अव्यय लिहिलं म्हणजेच अव्ययाला अविकारी असे म्हणतात। पहा नाम म्हणतात का नाही नाम हा विकारी शब्दाच्या जाती दोन भागांमध्ये विभागला त्यातला एक भाग जो विकारी आहे त्यामधलं ही जात आहे नाम विकारी आहे। विकारी हा येत नाही कारण की अव्ययाला अविकारी असे म्हणतात विकारी हा सव्यय असतो सव्ययाला काय म्हणतात विकारी विकारीला काय म्हणतात सव्यय। मग सव्यय या ठिकाणी दिलेला आहे मुद्दा म्हणूनच पर्यायामध्ये तो देखील चुकीचा आहे। पुढे पहा अव्यय दिलेला आहे म्हणजे अव्ययाला काय म्हणतात तर अव्ययाला अव्यय असे म्हणतातच परंतु अव्ययाला काय म्हणतात अविकारी अव्ययाला काय म्हणतात अविकारी अव्यय म्हणजेच काय अविकारी हे लक्षात घ्यायचं अव्ययाला अव्यय असे म्हणतात म्हणजेच काय म्हणतात अविकारी असे म्हणतात हे लक्षात घ्यायचं आहे। ठीक आहे म्हणजेच ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार। पुढे पहा पुढचा प्रश्न आहे या पाठीखाली दडलंय काय प्रश्न वाक्य कसं आहे पहा प्रश्नातलं या पाठीखाली दडलंय काय प्रश्नचिन्ह दिलेलं आहे। वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखायचा आहे वाक्यातील शब्दयोगी अव्यय हा शब्द कोणता आहे या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्ययाचा तो शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे की या पाठीखाली दडले काय या वाक्यात। मग पर्याय पहा काय दिलेले आहेत पाठी काय खाली आणि दडले असे चार पर्याय दिलेले आहेत। मग यामधला शब्दयोगी अव्ययाचा पर्याय कोणता आहे तर पहा
पाटी हा नाम आहे, नामाला जोडून येणारा शब्द जो असतो तो शब्दयोगी अव्यय असतो. पाटी हा शब्दयोगी अव्यय आहे का नाही काय या ठिकाणी विचारलेलं आहे. मग हा शब्द कोणत्याच नामाला जोडून आलेला नाही त्यामुळे हा देखील येत नाही. खाली खाली हा शब्द या ठिकाणी पाटी खाली पाटी या नामाला जोडून आणला तो शब्द आहे खाली. कोणत्या नामाला जोडून आले पाटी या नामाला या ठिकाणी खाली हा शब्द जोडून आलेला आहे. पाटी खाली हा एकच शब्द आहे आणि त्यामध्ये पाटी हे नाम आहे आणि खाली हा शब्द त्या पाटी शब्द पाटी या नामाला जोडून आलेला आहे. म्हणून खाली हा शब्द काय आहे या वाक्यातील शब्दयोगी अव्यय आहे आणि दडले हे नाही. म्हणून ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, मग आता आपण या पुढील प्रश्नामध्ये. पुढील प्रश्न पहा काय आहे. पुढील प्रश्न आहे चंद्र झाडामागे लपला. वाक्य काय आहे पहा या प्रश्नातील. चंद्र झाडामागे लपला या वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. पुन्हा एकदा तोच प्रश्न घेतलेला आहे कारण की पहिला प्रश्न सोडवल्यानंतर तुम्हाला तो समजला की नाही हे कळण्यासाठी मी पुन्हा एकदा अशा स्वरूपाचा प्रश्न घेतलेला आहे की चंद्र झाडामागे लपला या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणता आहे ते ओळखा. मग शब्दयोगी अव्यय म्हणजेच काय. शब्दयोगी अव्यय म्हणजे ते शब्दयोगी अव्यय जो आहे तो नेहमी नामाला जोडूनच येतो हे लक्षात ठेवायचं आहे. शब्दयोगी अव्यय जो आहे तो नामाला जोडून येतो आणि त्याचे शब्द मी सुरुवातीलाच लिहून दिले ते म्हणजे खाली वर पूर्वी परंतु पासून तून अशा प्रकारचे जे शब्द असतात ते शब्दयोगी अव्ययामध्ये येतात. आणि हे शब्द नुसते जर आले तर ते काय होतात क्रिया विशेषणामध्ये येतात. परंतु जर नामाला जोडून आले तर ते शब्दयोगी अव्ययामध्ये येतात हे विसरायचं नाही. मग पहा चंद्र झाडामागे लपला हे वाक्य आहे आणि त्यासाठी पर्याय दिलेले आहेत चंद्र मागे लपला आणि यापैकी नाही. यापैकी नाही हा जो पर्याय आहे हा पर्याय आपण केव्हा निवडणार असतो ज्या वेळेस तीनही प्रश्न विचारलेल्या प्रश्नाचं चुकीचं उत्तर असेल त्यावेळेस आपण हा चौथा पर्याय या ठिकाणी निवडणार आहोत. मग पहा चंद्र हा नाम आहे परंतु ह्या नामाला कोणताच शब्द जुळून आलेला नाही म्हणून हे या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर पहा मागे मागे हा शब्द झाडामागे हा पूर्ण शब्द आहे. या ठिकाणी एक झाडामागे हा एक मोठा शब्द आहे आणि त्या झाडामागे या शब्दातील झाड हे नाम आहे. या नामाला जोडून आलेला जो शब्द आहे तो मागे शब्द आहे आणि हा क्रिया विशेषणाचा शब्द आहे. परंतु तो जर नामाला जोडून आला तर तो शब्दयोगी अव्ययामध्ये मोडला जातो आणि मागे हा शब्द हा झाडा या नामाला जोडून येतो म्हणून तो या ठिकाणी काय होतो शब्दयोगी अव्यय होऊन जातो. म्हणून यातील शब्दयोगी शब्द कोणता आहे अव्ययाचा तर मागे हा शब्द आहे. म्हणून लपला ही क्रिया आहे हा येणार नाही आणि उत्तर या ठिकाणी मिळाल्यामुळे यापैकी नाही हा पर्याय आपोआपच या ठिकाणी रद्द होतो. म्हणजेच आता आपण व्यवस्थितरित्या हे प्रश्न कशा स्वरूपाचे विचारले जातात हे आता आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. अजूनही काही प्रश्न आपण आता अजून पाहणार आहोत.